साळ गावात दिसांदिस लायटीची आणि उदकाची समस्या वाढत आसा। ही समस्या सुटावी करात अशी मागणी करीत सरपंच सावित्री घाडी हांच्या फुडारपणाखाला साळ गावातल्या कांय लोकांनी शुक्रारा दिवचच्या वीज आणि उदका स्रोत कार्यालयाचेर धडक दिली। I appreciate that. What I say is that is what I am trying to. Constructive criticism will be welcome. Constructive criticize करा. म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम करा मी I will say that is resolved. That is my duty. Okay. आणि जनरलाइज करायला आम्ही सगळं आम्ही करतो. आम्ही full my 5 constituencies are there with me. पिचोली, वाळपोय, साखळी, परिये and mine. 5 constituencies मध्ये I have seen that no street light was not working. All were working 100%. All everywhere we had given the illumination as per the Ganesh Visurgin, whichever was asked. मी साळ सरपंच वारंवार साळमध्ये लाईटचा प्रॉब्लेम जाणवतच आहे आणि काल जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेत सर्व ग्रामस्थांनी हाच प्रश्न विचारला की फक्त आपल्या साळमध्येच लाईटचा हा प्रॉब्लेम का होतोय। मग त्यावेळी असं निदर्शनास आलं की यांच्यात इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटमधले व्यक्ती देवीदास दिगंबर राऊत याने सांगितलं की इथे जे केबल टाकलेले आहेत ते कमी क्वालिटीचे वगैरे आहेत, त्यामुळे हा लाईटचा प्रॉब्लेम जाणवतोय। आम्हाला ह्या लाईट संदर्भात काहीच नाही, कसले केबल वापरतात का एवढं का आम्ही त्या ह्याच्यात निष्णात नाही आहोत। तेव्हा त्याने काय सांगितलं इथे जे सेंटर झालेलं आहे इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटमध्ये यावं लागलं आणि इथे सरांनी आम्हाला आमच्या ज्या समस्या आहेत त्या आम्ही त्यांच्यासमोर मांडल्या आणि याच्यावर योग्य तो आम्ही उपाय करू आणि लाईटचा पुन्हा काही प्रॉब्लेम होणार नाही हे त्याने आश्वासन दिलेलं आहे। तरी तेवढी अपेक्षा आहे की इलेक्ट्रिक डिपार्टमेंटकडून ते जरा चेंज व्हायला पाहिजे, कारण ते मी बघितले 15-20 वर्ष झाले ते पोल तसेच आहेत, जुने आहेत। मला ते मुलांसाठी महिलांसाठी धोका वाटतो। लटकलेले असतात काही वायरी घराच्या वरून, तर ते सुद्धा मला असं वाटतं थोडंसं आपण लक्ष डिपार्टमेंटकडून एक इन्स्पेक्शन करून घ्यायला पाहिजे। जे काय 10,000 जरी लाईट पोल्स असतील तरी जर काम करायला गेलो तर मला असं वाटतं 1-2 वर्षामध्ये ते 10,000 सुद्धा कंप्लीट होऊ शकतात त्यांचं इन्स्पेक्शन। ते इन्स्पेक्शन करावं। जे जुन्या वायरी डेंजरस लटकलेले अक्षरशः आहेत, पतंगी लटकून जशी ते असे खंडर घरं कशी असतात तसं आहे, तर मला असं वाटतं ते थोडेसे छान चांगल्या न्यू ब्रँडेड वायरी पण घालू शकतो आपण। गव्हर्नमेंटकडून आपण जर इलेक्ट्रिक डिपार्टमेंटकडून जर फंड मागवला गव्हर्नमेंटला तर मला वाटतं गव्हर्नमेंट आपल्याला लाईटीसाठी हेल्प करू शकतो फंडसाठी। तर वायरी रिपेअर व्हायला पाहिजे, पोल्स न्यू टाकायला पाहिजे, जिथे लाईट्सच नाही अंधार आहे तिथे सुद्धा लाईट्स पोल्स असायला पाहिजे। ह्याची दखल इलेक्ट्रिक डिपार्टमेंटनीच थोडंसं घ्यायला पाहिजे, कारण वारंवार आम्ही विलेजर्स येऊन त्यांना विचारण्यापेक्षा त्यांची पण एक थोडंसं ते जागृत असायला पाहिजे। आता प्रॉब्लेम कितें जाला, गेले कित्येक वर्ष शाळान लायटीचो प्रॉब्लेम पयलींच्यान तुमकां म्हाका दिसता सगळ्या रिपोर्टर भावांक खबर आहा। तेन्ना सबस्टेशन जावंक नासलें, तेन्ना सबस्टेशना खातीर तुमी फुडाकार घेतलेलो पत्रकार भावांनी, आमी एजिटेशन केल्लें। तेन्ना सबस्टेशन जाल्लें तेन्ना आमकां एक आश्वासन दिल्लें की शाळान जो प्रॉब्लेम जातालो तो हेच्या फुडें जावचो ना। पूण दुर्दैव आतां अशें जाला सबस्टेशनाक जाल्ल्याक पयलीं जो प्रॉब्लेम जातालो ताच्या पेक्षा डबल प्रॉब्लेम जाला। आणि गेल्या फावटी ग्रामसभेक हीच चर्चा जाल्या, बाबा शाळान इतलें आसून सबस्टेशन घालून आमकां तो प्रॉब्लेम येयल्ले दिसा कित्याक? लोकांचे धंदे आहा, लोकांचे दुकानां आहा, घरां आहा, लोक एग्जामी आहा, भुरग्यांच्या एग्जामी आसता, 2-2 वरां 3-3 वरां इल्ले दिसा लायटीचो प्रॉब्लेम। म्हणून आयज सगळे शेवटी आमकां हांगा येवचें पडलें आनी म्हाका दिसता तेंच्यांनी आतां आश्वासन दिलां की तुमचे कितें समस्या आहा ते तुमी सांगात आमी इमिजिएटली सॉल्व करतले, हे तेंच्यांनी आश्वासन दिल्लें आसा। सो 15-12च्या नंतर जो कॉन्ट्रॅक्टरला आम्ही टेक्निकल बीड मधून हे करून स्क्रुटनी करून ज्या कॉन्ट्रॅक्टरला आम्ही हे काम देणार ना, सो आफ्टर 15-12 त्याने आम्हाला फायनान्शियल बीड द्यायला पाहिजे, म्हणजे त्याचं फायनान्शियल हे सर तुम्ही म्हणता ना मग त्याविषयी याच डेटवर आम्ही जाणार ना। सरांनी आम्हाला ते सांगितलं की 15 डिसेंबरला आम्ही ही तारीख आम्हाला आमच्या गावात पाण्याचा वारंवार प्रश्न उद्भवतो आहे। गावात आमच्या पाणी असून इतर गावात ते पाणी पुरवठा केला जातो आहे, पण आमच्या साळ ग्रामस्थांनाच या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे। त्यामुळे आम्ही इथे आलो ऑफिसमध्ये, त्यावेळी आम्हाला इथे ऑफिसरनी सांगितलं आहे की जी टाकी मंजूर झालेली आहे ती टाकी 15 डिसेंबरपासून ते काम सुरू करण्यात येणार आहे।
तत्पूर्वी जी तुम्हाला आता पाणी पुरवठा होतोय ती पाईपलाईन जी जुनी आहे ती आम्ही या येत्या 2 महिन्यात पाईपलाईन बदलू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे पाण्याचा प्रश्न आणि लाईटचाही प्रश्न लवकरच संपुष्टात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. साळांतल्यान उदक वयता पूण साळांतल्यान उदक वचोन सुद्दां साळांतल्या लोकांक पाणी मेळना. गेल्या कित्येक वर्सां पयलीं सगळे महिला जमोन आमी मोर्चा येल्लो आणि माजी मुख्यमंत्री जे पर्रीकर आसले तेंच्यांनी सुद्दां साळान प्रॉमीस केल्ली की साळांतल्या लोकांचो आमी प्रॉब्लम सॉल्व करतले आनी आमी प्लांट बांदतले. तो प्लांट आतां शिफ्ट जालो मेणपूर आनी आतां जेन्ना गेले 4-5 म्हयन्या पयलीं आमी जेन्ना मिटींग घेतली परत तेन्ना तेंच्यांनी आमकां आश्वासन दिलें की साळान आमी टाकी बांदून दिता म्हणून. पण आता इश्यू असो जाला की साळान आता येदो व्हडलो 350 करोडाचो प्रोजेक्ट चालू आहा WRTचो. आता साळान तोय प्रोजेक्ट चालू आहा, थंयच्यांनी पायपलायनी घालपाक व्हडले चालू आहा. पूण आता लोकांचो प्रश्न मेन मुद्दो आहा की हांगाच्यान तुमी सगळे व्हडले प्रोजेक्ट करता पूण एट द एंड साळांतल्या लोकांक नळाक पाणी कितलें येता हेचेर विशयी कोणूच करिना. आणि जे आता सांगता आता टाकी बांदता हे बांदता ते कितल्या वर्सांनी 2 वर्सां लागतली. पण आमकां जाय की इमिजिएटली जे मोठे प्रोजेक्ट जर इमिजिएटली चालू जाता जाल्यार हे ल्हान प्रोजेक्ट कित्याक जायना. आयज सामान्य लोकांचे जे कितें गरजो आहा ते प्रत्येकान विचार करपाची सरकारान गरज आसा.